उत्पल पर्रीकर जरी हारलो असलो तरी आमच्या सरकारात ताच्या नावाचो विचार करतले, भाजपाचो गोंय प्रभारी देवेंद्र फडणवीसान सांगले। पणजेन बाबूश मोन्सेरात जिखतलो हाची कल्पना आशिल्लीच। बाबूश आनी ताची घरकान्न जेनिफर मोन्सेरात हांच्या जैताची खोशी भोगता, पूण उत्पल पर्रीकर हारला हाची खोशी ना। उत्पलान आमचे आयकल्ले जाल्यार आयज तो आमदार आसता आशिल्लो अशें फडणवीसान सांगला। बाबूश मोन्सेरात होणार हे पहिल्या दिवशीपासूनच ठरलेलं होतं। आम्हाला त्याचा पूर्ण विश्वास होता। मी एवढंच सांगेन की या ठिकाणी बाबूश मोन्सेरात निवडून आल्याचा मला प्रचंड आनंद आहे, पण त्याच वेळी उत्पल हे पराभूत झाल्याचा आनंद मी करू शकत नाही, कारण शेवटी ते आमच्याच परिवारातले आहेत। त्याच्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, भविष्यात काय करायचं त्याचा विचार करू। त्यांनी योग्य निर्णय घेतला असता तर आज ते आमदार राहिले असते, एवढंच मी आज म्हणू शकतो।